असे आरोप केवळ निर्णय प्रक्रियेवरती दबाव टाकण्यासाठी हेतुपुरस्पर आरोप केले जात आहे हे मी यापूर्वीही सांगितलं आहे आणि आताही हेच माझं स्पष्ट मत आहे। सन्माननीय मुख्यमंत्र्यांना अध्यक्ष हे कोणत्या कारणास्तव भेटू शकतात काय काय कामं असतात ह्याची संपूर्ण कल्पना माजी मुख्यमंत्र्यांना असायला हवी। मी आज सकाळी मुंबई एअरपोर्टच्या विमानतळाच्या व्हीआयपी लाउंजमध्ये जयंत पाटील आणि अनिल देसाईंना भेटलो मग ते पण हेतुपुरस्पर होतं का? सर उद्या निकाल जो आहे तो तुम्ही देणार आहात पण त्याआधीच आपण पाहिलं तर उद्धव ठाकरे यांनी तुमच्यावरती गंभीर आरोप केले आहेत की तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलात कसे? जर तुम्ही न्यायाधीशाच्या भूमिकेत आहात तर मग त्यांना तुम्ही भेटलात कसे? सर्वप्रथम असे आरोप केवळ निर्णय प्रक्रियेवरती दबाव टाकण्यासाठी हेतुपुरस्पर आरोप केले जात आहे हे मी यापूर्वीही सांगितलं आहे आणि आताही हेच माझं स्पष्ट मत आहे असं मी सांगू इच्छितो। सन्माननीय मुख्यमंत्र्यांना अध्यक्ष हे कोणत्या कारणास्तव भेटू शकतात काय काय कामं असतात ह्याची संपूर्ण कल्पना माजी मुख्यमंत्र्यांना असायला हवी असं माझं मत आहे आणि तरीही जर का ते असे आरोप करत असतील तर त्याच्या पाठचा हेतू काय आहे हे मला वाटतं स्पष्ट होतं। सन्माननीय विधानसभा अध्यक्ष ज्या वेळेला अपात्रतेच्या याचिका निकालीत काढीत असतात त्यावेळेला त्यांना इतर कामं करू नयेत असा कुठेही आदेश नाहीये। विधानसभा अध्यक्ष म्हणून विधिमंडळाच्या बोर्डाची कामं असतात त्यात मुख्यमंत्री पण सदस्य असतात मग आमदार म्हणून माझ्या विधानसभा मतदारसंघातील प्रश्न असतील ते पण सोडवणं हे माझं कर्तव्य आहे आणि राज्याशी निगडीत इतर प्रश्न जे आहेत त्या संदर्भातही राज्यातील कार्यकारी मंडळाच्या मुख्य व्यक्तीशी संपर्क साधून जर का प्रश्न सोडवण्यास माझी मला गरज असेल तर मला वाटत नाही त्याकरता मला कोणाचीही परवानगी घ्यायची गरज आहे। नंबर एक, सर्वप्रथम माजी मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक ही 3 जानेवारीसाठी नियोजित होती परंतु ती होऊ शकली नाही कारण मी आजारी होतो आणि इन्फ्लुएन्झाची लागण झाल्यामुळे मला 3-4 दिवस घरातून बाहेर पडता आलं नाही। तब्येत सावरल्यानंतर रविवारी मी मतदारसंघातले काही महत्वाचे प्रश्न तसंच विधिमंडळ बोर्डातील काही प्रश्नासंदर्भात मुख्यमंत्र्यांबरोबर तातडीची चर्चा करणं अत्यंत आवश्यक असल्यामुळे मी त्यांची भेट घेतली आणि त्या भेटीत कुलाबाग नर्मन पॉइंट कनेक्टरचा विषय जो आहे त्यात एमएमआरडीएकडनं होणारी दिरंगाई आणि त्यात स्थानिकांचा जो विरोध आहे त्याकरता तो ओव्हर हेड ब्रिज न करता अंडर वॉटर टनेलिंग करण्यासंदर्भातला प्रस्ताव मी त्यांच्याकडे जो मांडला आहे त्या संदर्भात चर्चा करायची होती। मुंबईतल्या दक्षिण मुंबईतले 8 मोठे रस्ते ज्याचं कॉन्क्रिटीकरण थांबलं आहे ते त्वरित चालू करणं अत्यंत आवश्यक आहे हा मुद्दा होता। दक्षिण मुंबईतील 6 लोकेशन्सचं ब्युटिफिकेशन माझ्या मतदारसंघातील नर्मन पॉइंट माझ्या मतदारसंघातील रिगल सर्कल हॉर्नमन सर्कल ह्यांचं डेव्हलपमेंट होणं प्रलंबित होतं त्या संदर्भातली चर्चा होती आणि विधिमंडळातील कॉन्ट्रॅक्ट कर्मचारी जे आहेत त्यांची परमनंट नियुक्ती करणं आणि जी 132 पदं रिक्त आहेत त्या संदर्भातही लवकरात लवकर बोर्डाने निर्णय घेणं या संदर्भात चर्चा प्रलंबित होती ती पूर्ण करण्यासाठी मी मुख्यमंत्र्यांना भेटलो परंतु जी लोक स्वतः माजी मुख्यमंत्री झाली आहेत ज्यांना विधिमंडळ अध्यक्षांच्या कार्याची माहिती असावी विधानसभा अध्यक्षांच्या कार्याची माहिती असावी त्यांनीच जर का असे बिनबुडाचे आरोप केले तर त्याचा हेतू काय आहे हे आपल्या सर्वांना स्पष्ट समजलं असेल। 3 डेज प्रायर टू द वर्डिक्ट मी आज सकाळी मुंबई एअरपोर्टच्या विमानतळाच्या व्हीआयपी लाउंजमध्ये जयंत पाटील आणि अनिल देसाईंना भेटलो मग ते पण हेतुपुरस्पर होतं का? माझी भेट झाली तिकडे भेट झाल्यावर चर्चा होते। गेल्या वर्षभरात शिवसेनेच्या ज्या आमदारांवरती अपात्रतेची याचिका दाखल आहे त्यापैकी एकही मला भेटला नाही का? मला प्रत्येक आठवड्यात अनेक सुनील प्रभू येऊन भेटले आहेत मला अजय चौधरी येऊन भेटले आहेत मला अनेक लोक येऊन भेटले आहेत म्हणजे मी या कोणालाच भेटायचं नाही का?
आणि प्रश्न तीन किंवा पाच दिवसाचा नाही आहे. मी आपल्याला सांगितलं माझी बैठक ही 3 जानेवारीसाठी नियोजित होती, परंतु माझी प्रकृती बरोबर नसल्यामुळे ती मला पुढे ढकलायला लागली. मग जर का आज कुठच्या महत्वाच्या कारणांनी मी मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना किंवा कोणाला भेटलो किंवा विधिमंडळातील सदस्यांवर ज्यांच्यावर याचिका चालू आहे त्यांनी जर माझी भेट घेतली काही महत्वाच्या कारणासाठी तर ह्याचा अर्थ मी त्यांना भेटू नये असा होतो का? सर, याआधी ज्या वेळापत्रकामध्ये वेळापत्रकावर सुनावणी होणार होती त्या वेळापत्रकात तुम्ही बदल केला, उलट साक्षीसाठी सुद्धा अधिकचा काळ तुम्ही ठाकरे गटाला दिला होता, तरीही कारण काय वाटतं तुमच्यावर? मी आपल्याला सांगितलं की आरोप जेव्हा बिनबुडाचे आरोप होतात त्यावेळेला ते केवळ जो व्यक्ती निर्णय घेत असतो त्या व्यक्तीच्या निर्णय प्रक्रियेवरती प्रभाव टाकण्यासाठी दबाव टाकण्यासाठी असे आरोप केले जातात. पण आपल्या माध्यमातून राज्याच्या आणि देशाच्या जनतेला मी आश्वासित करू इच्छितो की मी जो निर्णय घेणार आहे तो संविधानाच्या तरतुदीच्या आधारावरती 1986 जे नियम आहेत त्याच्या आधारावरती आणि विधिमंडळाचे जे पायंडे आहेत जे प्रथा परंपरा आहेत त्या सर्वांचा विचार करून अत्यंत लीगली सस्टेनेबल निर्णय मी घेईन ज्यातून या राज्याच्या जनतेला न्याय मिळेल. सुनील केदार यांच्या शिक्षेला स्थगिती देण्यात आलेली आहे, त्यामुळे त्यांची जी रद्द झालेली आमदारकी होती ती पुन्हा आता बहाल करण्यात येईल का? नाही, या संदर्भातली माझ्याकडे अजून काही एक माहिती आली नाहीये. ती माहिती प्राप्त झाल्यानंतर त्याचा संपूर्ण अभ्यास करून मी निर्णय घेईन. जी भेट झाली ती भेट कुठेतरी संशयास्पद आहे म्हणून ठाकरे सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रतिज्ञापत्र जे आहे या सगळ्या प्रकरणावर. मग माझी सकाळची भेट जी झाली ती संशयास्पद वाटत नाही का आपल्याला? प्रतिज्ञापत्र दाखल कोर्टात जायचा अधिकार प्रत्येकाला आहे, पण मला तरी आजपर्यंत असं झालं नव्हतं. कोर्टात गेले आणि दुसऱ्या तासाला सर्व्हिस झाली, म्हणजे सर्व्हिस करून कोर्टात जाऊन काय दबाव पडणार नाहीये माझ्यावर. माझी बाजू ही अत्यंत मी जे कार्य करत आहे ते अत्यंत कायदेशीररित्या योग्य आहे, कुठेही कायद्याच्या तरतुदींची मोडतोड झालेली नाहीये आणि निश्चितपणे माझा निर्णय हा कायद्याला धरूनच असेल. निकाल हा निश्चितपणे आपण दिलेला वेळ मर्यादेतच घेऊ. संध्याकाळी 4 वाजता त्या संदर्भात आता मी कार्यालयात गेल्यानंतर निर्णय घेईन.